नमस्कार. आज मी उत्कृष्ट भाषण कसे करावे या विषयावरती तुमच्यासोबत संवाद साधणार आहे. सर्वप्रथम मी माझा थोडक्यात तुम्हाला परिचय करून देते. मी शुभांगी माने, अहमदनगर जिल्हा श्रीगोंदा तालुक्यातील काष्टी गाव येथून आपल्यासोबत संवाद साधत आहे. तर आज आपला संवादाचा विषय आहे उत्कृष्ट भाषण कसे करावे. तर बऱ्याच वेळा आपल्याला स्टेजवर जाऊन बोलण्याची भीती वाटते. अनेक प्रश्न मनात असतात की कोणी हसेल किंवा काय, असे बरेच प्रश्न असतात आणि त्याच्यामुळे आपण बोलण्याचा धाडस करत नाही. आणि हेच ओळखून हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवलेला आहे, जेणेकरून आपल्यामध्ये बोलण्याचं धाडस निर्माण व्हावं आणि आपण एक उत्तम वक्ता म्हणून घडावं. आणि जरी भाषण करण्यासाठीच हे संवाद महत्त्वाचा नसून अनेक ठिकाणी आपल्याला बोलण्याची गरज असते, त्यासाठी सुद्धा बोलता येणं खूप गरजेचं असतं आणि त्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तरी तुम्ही शेवटपर्यंत पहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर सुरुवात करूया आपल्या विषयाला. सर्वात पहिल्यांदा भाषण करण्यासाठी आपल्याकडे काय असणं गरजेचं असतं. तर अर्थातच याचं उत्तर असं की भाषण करता येण्यासाठी आपल्याकडे शब्दसाठा असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण जर आपल्याकडे शब्दसाठा असेल तरच आपण बोलू शकतो. आणि त्याचंच उदाहरण म्हणजे आपण दैनंदिन जीवनामध्ये जो इतरांशी संवाद साधत असतो, त्या आपल्या मनात काहीतरी शब्द असतात आणि त्याच्या आधारावर आपण बोलू शकतो. आणि म्हणूनच भाषण करण्यासाठी सुद्धा आपल्याकडे शब्दसाठा असणं गरजेचं आहे. आणि तो शब्दसाठा आपल्याकडून आपण जास्त निरीक्षण केल्याच्या नंतर आपल्याकडे तयार होणार आहे. त्याचबरोबर आपण दैनंदिन वाचन वाढवल्यानंतर आपल्यामध्ये शब्दसाठा आपोआप तयार होणार आहे. ह्या सर्व बाबी आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की जेव्हा आपल्याकडे शब्दसाठा भरपूर प्रमाणात उपलब्ध होणार आहे, तेव्हा आपोआप आपल्या बोलण्याच्या पद्धतीमध्ये सुधारणा होणार आहे आणि भाषण करण्यासाठी सुद्धा आपण उत्तम वक्ता म्हणून घडणार आहे. त्यासाठी शब्दसाठा खूप महत्त्वाचा आहे. दुसरी बाब अशी की शब्दसाठा झाला, आपण वाचन भरपूर केलं, आपण इतरांचं ऐकलं आणि अनुभवांचं कथन वगैरे केलं, तर आपल्याकडे भरपूर असं शब्दांचा साठा तयार होतो. आणि मग त्याच्यानंतर याच्यावरती आपल्याला काय करायचं असतं, तर आपल्याला याच्यावरती लेखन करायचं असतं. जे काय आपल्याकडे शब्दसाठा आहे त्याचं आपण लेखन केलं पाहिजे आणि जेणेकरून ते लेखन आपण स्वतः वाचलं पाहिजे, आपल्या मुखोगत केलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण आपल्याकडे जो शब्दसाठा आहे त्याचं लेखन केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपलं लेखन झालं, आपलं वाचन झालं, आपल्या शब्दसाठ्यामध्ये वाढ झाली, त्याच्यानंतर भाषणासाठी गरजेचं असतं ती प्रभावी मांडणी करणं. आता त्याच्यामध्ये मांडणी कशी करायची, तर सुरुवातीला आपला भाषणाचा विषय, आपला थोडक्यात परिचय द्यावा. त्याच्यानंतर भाषणाचा विषय, आशय आणि मध्यंतरी जे काही भाषणाच्या संदर्भात आपण काही लिहिलं आहे, वाचलं आहे किंवा काही अनुभव आहे, तो आपण आपल्या मध्यामध्ये सरळ, साध्या आणि सोप्या भाषेत जी आपल्याला भाषा अवगत आहे त्या भाषेमध्ये आपण तो मध्यामध्ये मांडू शकतो. आणि शेवटला जसे आपण भाषणाला सुरुवात केली आणि सुरुवातीला आपण भाषणाचा विषय वगैरे, आशय वगैरे सांगितला, त्याचप्रमाणे शेवटी आपल्याला काय करायचं की ज्या विषयासंदर्भात आपण भाषण करतो आहे त्याचा नेमका संदेश काय होता ते आपल्याला थोडं म्हणजे शेवट त्याचा अशा पद्धतीने करायचा जो की श्रोत्यांना त्याचा अर्थ समजला पाहिजे. मग शेवट आपण चारोळ्यांनी करू शकतो, शेरो शायरी वापरून करू शकतो किंवा छान अशी वाक्यरचना तयार करून आपण सुंदर पद्धतीने भाषणाचा शेवट करू शकतो. आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न निर्माण होतो की मांडणी करणं खूप अवघड आहे. असं अजिबात काही नाही. मांडणीसाठी
जास्त काही गरजेचं नसतं. फक्त आपण सुरुवात कशी करतो, मध्ये काय वापरतो किंवा आणि शेवट कसा करतो याला खूप जास्त महत्त्व असतं. आणि हे आपण भाषणाचे थोडे नियम पाळले की आपोआप आपले भाषण सुंदर होत जात असतं. आणि त्याच्यानंतर आपलं भाषण म्हणजे आपलं वाचन वाढलं, आपण लेखन केलं, आपण मांडणी केली. त्याच्यानंतर खूप महत्त्वाचा मुद्दा असतो की चिंतन आणि मनन. आता चिंतन आणि मनन, तर जेव्हा आपण चिंतन आणि मनन हे खूप महत्त्वाचं असतं. आपलं भाषण स्वलिखित असो किंवा परलिखित असतो, पण आपण चिंतन मनन केलं पाहिजे. चिंतन मननाचे फायदे हे की जेव्हा आपण भाषणावरती चिंतन आणि मनन करतो त्यावेळेस आपली भाषा शैली आहे ती आपोआप त्याच्यामध्ये सुधारणा होत असते. आपल्या बोलण्यातील अडथळे दूर होतात, आपले उच्चार हे स्पष्ट उमटतात आणि त्या भाषणाचा आपल्याला सराव राहतो. त्याच्यामुळे ते शब्द आपल्याला वाटायला लागतात आणि त्याच्यामुळे आपल्या देहबोलीमध्ये सुद्धा आमूलाग्र बदल घडून येत असतो. आणि म्हणून आपल्याला हे चिंतन आणि मनन हे आपण केलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी आता आपली महत्त्वाची 5वी बाब म्हणजे अशी की सादरीकरण. आता भाषण आपण वाचलं, लेखन केलं, त्याच्यावरती मांडणी केली. आपण मांडणी केल्याच्यानंतर आपण त्याच्यावरती चिंतन मनन केलं आणि 5वा मुद्दा असतो की आता आपल्याला भाषण करायचं असतं, म्हणजे आपल्याला भाषणाचं सादरीकरण करायचं असतं. आता मग सादरीकरण भाषणाचं करत असताना आपल्याला काही बाबी समजून घेणं किंवा काही गुण आपल्याला जोपासणं गरजेचं असतं. आता त्याच्यामध्ये भाषण करताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाषणाचं सादरीकरण करताना महत्त्वाचं असतं तो की म्हणजे आपला आवाज. जेव्हा आपण नुसतं एका प्रवाहात न बोलता आपल्या भाषणामध्ये चढ उतार असले पाहिजे. कुठे थांबायचं, कुठे फुल स्टॉप किंवा कुठे आपण थांबलं पाहिजे, कुठं आपण स्वल्पविराम दिला पाहिजे, उद्गारवाचक चिन्हाच्या वेळेस आपण कशी प्रतिक्रिया दिली पाहिजे आणि श्रोत्यांच्या आपल्याला काय प्रतिक्रिया येतात, ह्या सर्व बाबींचं त्यामध्ये आपल्याला निरीक्षण करता आलं पाहिजे. आणि त्या पद्धतीने आपल्याला आपल्या भाषणामध्ये सुधारणा करता आली पाहिजे, आपल्या सादरीकरणामध्ये सुधारणा करता आली पाहिजे आणि त्याच्यामुळे आपलं सादरीकरण जे आहे ते प्रभावी होत राहतं. मग त्याच्यासाठी महत्त्वाची असते ती देहबोली महत्त्वाची असते. आपण भाषणासाठी कंटेंट कसं निवडतो ते देखील खूप महत्त्वाचं राहतं. आवाजातील चढ उतार हे सुद्धा सादरीकरणात खूप महत्त्वाचे असतात. आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव म्हणजे आपण कोणतं वाक्य वापरतोय आणि त्याच्या वेळेस आपल्या चेहऱ्यावरती काय, म्हणजे एखादी गंभीर बाब आपण बोलतोय आणि त्यावेळेस आपल्याला हसायला येते, म्हणजे कुठंतरी हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे गंभीर ठिकाणी आपल्या चेहऱ्यावरचे भाव आपल्याला तसे दिसून आले पाहिजे. विनोदी ठिकाणी सुद्धा आपल्याकडून स्मित हास्य किंवा हसण्याच्या ठिकाणी थोडंसं आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव तशा प्रकारचे दिसून आले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाषण करताना फक्त भाषण करतोय असं नाही की त्यामध्ये थोडंसं आपल्याला श्रोत्यांचा प्रतिसाद काय येतोय हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानुसार आपल्याला आपल्या सादरीकरणामध्ये काय आवश्यक आहे किंवा कोणत्या बाबी आपण टाळाव्यात आणि कोणत्या बाबी आपण घ्यायला पाहिजे हे सर्व भाषणाच्या बाबतीत खूप महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणून आपण सादरीकरण करताना हे पाहिलं पाहिजे आपला आवाज जिथं आपण उभे आहे आणि श्रोते जिथपर्यंत बसलेले आहेत तिथपर्यंत आपला आवाज पोहोचतोय का हे थोडं आपण जाणून घेतलं पाहिजे. तसं मग आपलं सादरीकरण आपोआप प्रभावी होऊन जातं. ह्या सर्व